झालेली एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आज चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा। तर भावांनो, आजची एडिटिंग अलाइट मोशन ॲपद्वारे झालेली आहे। तर अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्याचबरोबर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टची लिंक मिळून जाईल। बिटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करण्यासाठी तुम्हाला मी दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे। लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला गुगल ड्राईव्ह सिलेक्ट करून घ्यायचं आहे। गुगल ड्राईव्ह सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे। 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर सेंड कॉपीवरती क्लिक करायचं आहे। तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अलाइट मोशन ॲप येऊन जाईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर भावांनो, आपला प्रोजेक्ट इम्पोर्ट झालेला आहे। असाही शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। प्रोजेक्टवरती जायचं आहे, त्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। तर भावांनो, तुमच्या बिटमार्क प्रोजेक्टचा इंटरफेस तुम्हाला असं बघायला मिळेल। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे। त्यानंतर मी दिलेला ओव्हरली व्हिडिओ तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर फर्स्ट बिटपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। फर्स्ट बिट नंतरचा भाग कट करून टाकायचा आहे। पुन्हा व्हिडिओच्या फर्स्टवरती येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मी दिलेली PNG ही तुम्हाला ॲड करून घ्यायची। ॲड केल्यानंतर ती अशी सेट करून घ्यायची। पुन्हा त्या PNGवरती क्लिक करून ह्या ऑप्शनवरती क्लिक करून फर्स्ट बिटपर्यंत यायचं आहे आणि ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला पुन्हा त्या PNGवरती क्लिक करून मूव अँड ट्रान्सफर ऑप्शनवरती जाऊन आपल्याला मूव अँड ट्रान्सफरवरती जाऊन सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे। सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर जिथं प्लस आयकॉनवरती कट करून द्यायचं। त्यानंतर पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवरती पुन्हा प्लस ऑप्शनवरती जायचं आहे। ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण थोडंसं रोटेट करून घ्यायचं। असं रोटेट करून घ्यायचं आहे। थोडं रोटेट केल्यानंतर पुन्हा फर्स्टला यायचं आहे। फर्स्टला आल्यानंतर आपल्याला थोडं असं रोटेट करून घ्यायचं आहे। म्हणून अशा प्रकारे आपली PNG नीट सेट झाली आहे। पुन्हा ह्या ऑप्शनवर फर्स्ट बिटपर्यंत यायचं आहे। फर्स्ट बिटपर्यंत आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती जाऊन व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे। तिथून तुम्हाला पाहिजे असलेले इमेजेस सिलेक्ट करून घ्यायचे किंवा मी दिलेले इमेज सिलेक्ट करून घ्यायचे। इमेज सिलेक्ट झाल्यानंतर पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ते पुढचा भाग कट करून टाकायचा आहे। अशा प्रकारे सर्व इमेजेस आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे।
अशा प्रकारे आपले सर्व इमेजेस सिलेक्ट झालेले आहेत. तर आपल्याला मी दिलेला 𝗕𝗏𝗵𝗃 इम्पोर्ट केल्यानंतर ते 𝗕𝗏𝗵𝗃 प्रोजेक्टचा फर्स्ट इफेक्ट घ्यायचा आहे. इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण एडिट करीत असलेल्या प्रोजेक्टवरती जायचं आहे. त्या प्रोजेक्टवरती गेल्यानंतर असं थोडं बारीक करून घ्यायचं आहे आणि हे इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. सर्व फोटोजमध्ये हा इफेक्ट पेस्ट नाही करायचा आहे. मी सांगेल तिथपर्यंतच हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. भावना मी थोडा व्हिडिओ पॉज करत आहे. भावना आतापर्यंत या व्हिडिओला लाईक आणि आपले चॅनल सबस्क्राईब करून नसेल तर लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून टाका. मग 24.17 पर्यंत आल्यानंतर त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा नाही आहे. त्या इमेजला दुसरा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आपल्याला एकच इमेजला दुसरा इफेक्ट आहे मित्रांनो. पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर 𝗕𝗏𝗵𝗃 प्रोजेक्टवरती जाऊन सेकंड नंबरचा इफेक्ट वरती जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा व्हिडिओच्या लास्टला जायचं आहे. लास्टला गेल्यानंतर 24.17 पर्यंत यायचं आहे आणि त्या फोटोजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट झालेला आहे. आपल्याला बॉर्डर सिलेक्ट करायचे. ऑल मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनललाही भेटून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. बॉर्डर ॲड करायचं आहे. बॉर्डरची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. आपल्याला बॉर्डर ॲड केल्यानंतर ब्लेंडिंग ऑपेसिटी ऑप्शनवरती जाऊन लाईटनवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा मूळ ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडी बॉर्डर मिक्स करून आणि पुन्हा बॅक यायचं आहे आणि व्हिडिओच्या लास्टला जाऊन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर भावना अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओवरती आपली बॉर्डर झालेली आहे. पुन्हा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती जाऊन मी दिलेला ओव्हरली व्हिडिओ तो सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. भावना ऑल मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर भावना पुन्हा व्हिडिओच्या लास्टला येऊन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर भावना व्हिडिओ चुकीचा सिलेक्ट झालेला आहे. तो व्हिडिओ कट करून टाकायचा आहे. पुन्हा फर्स्ट बीटपर्यंत यायचं आहे. फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर ते क्लिक करून पुन्हा तोच व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ सिलेक्ट झाल्यानंतर व्हिडिओच्या लास्टला यायचं आहे. लास्ट बीटपर्यंत आल्यानंतर त्या पुढचा भाग कट करून टाकायचा आहे आणि ब्लेंडिंग ऑपेसिटीच्या ऑप्शन लाईटनवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायची. त्या व्हिडिओचा साऊंड आपल्याला कमी करून टाकायचा आणि फर्स्ट ओव्हरली व्हिडिओला जर साऊंड असेल तरी कट करून टाकायचं. तर भावांनो एक्सपोर्ट करण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. तर भावांनो व्हिडिओला लाईक केला नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर भेटूया पुन्हा नवीन